हाय फ्रेंड्स, आरू किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण पुरणपोळीची रेसिपी बनवणार आहोत। पण नेहमी बघा, पुरणपोळी तर आपल्याला खूप खावीशी वाटते, पण त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण ती पुरणपोळी करायची टाळतो। पण आज असं काही होणार नाहीये। आज मी तुमच्यासाठी फक्त 15 ते 20 मिनिटात होणारी पुरणपोळी घेऊन आलेली आहे। आणि ती पुरणपोळी आहे ओल्या नारळाची पुरणपोळी। ती बघा यासारखीच असते, जशी आपण नेहमी पुरणपोळी बनवतो तशीच ही पुरणपोळी दिसते आणि टेस्ट तर त्यावरूनही भारी असते आणि कमी वेळात तयार होते। त्यामुळे ही पोळी तुम्ही नेहमी बनवून खाऊ शकता। चला तर मग कशी बनवायची आपण बघून घेऊया। ओल्या नारळाची पुरणपोळी करण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे पीठ भिजवून घेऊया। आता त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 वाटी एवढा मैदा घेऊया। तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धे गव्हाचे पीठ असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा बनवू शकता। थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा एवढी हळद घालून घेऊया आणि थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण चपात्यांसाठी कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे। आता हे आपलं मळून झालेलं आहे। यावरती आपण झाकण ठेवून आणि 10 ते 15 मिनिटं याला असेच ठेवून देऊया। ओल्या नारळाचं पुरण बनवण्यासाठी एक नारळ इथे मी फोडून त्याची साले काढून आणि असे बारीक असे काप करून घेतलेले आहे, जेणेकरून जेव्हा आपण ते मिक्सरला लावू ते वाटण्यासाठी मदत होईल। आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त असं बारीक वाटून घेऊया। जाड तुकडे यामध्ये राहता कामा नाही, बारीक असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मी वाटून घेतलेलं आहे। ते आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। हे आता एका प्लेटमध्ये मी काढलेलं आहे। आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया। आता गूळ आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे। ज्याप्रमाणे तुम्हाला गोड आवडत असेल त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। इथे मी 1 वाटी एवढा गूळ वापरलेला आहे। तो आता आपण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया आणि ज्या गुठळ्या असतील गुळाच्या त्या सुद्धा फोडून घेऊया। आता हा गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता पुरण करण्यासाठी एक कढई मी इथे गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये आता आपण 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेऊया आणि जे खोबरं आणि गूळ आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया। आता 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवरती खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता गूळ यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि खोबऱ्याचा कलर सुद्धा किती चेंज झालेला आहे। असं जर आपण चण्याला शिजवून आणि त्याचं पुरण जर तयार करायला घेतलं असतं ते 1 ते 1.5 तास तर त्यामध्ये नक्कीच गेला असता। पण यासाठी काहीच मेहनत न करता फक्त खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ मिक्स करून 4-5 मिनिटातच आपलं हे पुरण रेडी होत आहे। आता यामध्ये आपण 4 ते 5 चमचे बेसन पीठ घालूया आणि ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता बेसन पीठ घालून 2 मिनिटं याला मी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर पुरण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे। मी चमचा ठेवून बघत आहे तर चमचा आपला पडत नाहीये, म्हणजेच हे आपलं रेडी झालेलं आहे। आता आपण यामध्ये अर्धा चमचा एवढी वेलची पावडर टाकून घेऊया। आता याचसोबत आपल्याला थोडंसं तूप यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पुरण आपलं थोडंसं नॉर्मल थंड झालेलं आहे। आता आपण याचे गोळे बनवून घेऊया। आता ज्या साईजची पुरणपोळी तुम्हाला बनवायची असेल त्या साईजचे पुरणाचे गोळे तुम्ही बनवून घ्या आणि पुरणपोळ्या करायला घ्या। तुम्ही बघू शकता पुरण आपलं किती छान असं रेडी झालेलं आहे। अशा पुरणपोळ्या जर तुम्ही बनवाल ना तर हरभरा डाळीच्या पुरणपोळ्या तुम्ही बनवायच्या विसरूनच जा। आता पुरणाचे गोळे इथे तयार करून घेतलेले आहे। चला तर मग आता आपण पीठ आपलं व्यवस्थित मुरलंय की नाही ते बघून घेऊया। तुम्ही इथे बघू शकता 10 मिनिटं झालेली आहे आणि पीठ आपलं छान मुरलेलं आहे। आता याला आपण थोडंसं तूप लावून पुन्हा 2 मिनिटं मळून घेऊया आणि ज्या साईजची आपल्याला पुरणपोळी करायची आहे त्या साईजमध्ये पिठाचा एक गोळा तयार करून घेऊया। त्या पुरणपोळीसाठी जेवढं मी पुरण घेतलेलं आहे
त्याचा निम्मा आपल्याला पीठ घ्यायचा आहे. आता छोटासा गोळा मी इथं तोडून घेतलेला आहे आणि गोल गोल करून घेतलेला आहे. आता याला आपण सुकं पीठ लावून थोडंसं लाटून घेऊया. आता थोडीशी पोळी मी इथं लाटून घेतलेली आहे. त्यावरती जो पुरणाचा गोळा आपण घेतलेला आहे तो घेऊया आणि त्यामध्ये ठेवून ज्याप्रमाणे आपण मोदक तयार करतो त्या पद्धतीने कळ्या घेऊन वरती जे एक्स्ट्रा पीठ राहिलेलं आहे ते काढून टाकूया आणि अगोदर थोडंसं हाताने प्रेस करून घेऊया. आता पुन्हा यावरती सुकं पीठ टाकून हलक्या हाताने ही पुरणपोळी आपण लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर पुरणपोळी आपली रेडी झालेली आहे आणि कुठेही फुटलेली नाही. इतकं पुरण मी यामध्ये भरलेलं आहे तरी या पुरणपोळीला कुठेही चिर पडलेली नाही किंवा पुरण बाहेर आलेले नाही. आता छान अशी लाटून झालेली आहे. ही पोळी आता आपण भाजून घेऊया. पोळी भाजण्यासाठी पॅन इथे मी गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तूप लावून घेत आहे. आता यावरती आपण पोळी टाकून घेऊया. सुरुवातीला आपल्याला अजिबात पोळीला टच करायचं नाहीये. वरती बघा थोडेसे बबल्स आलेले आहे. आता ही पोळी आपण पलटवून घेऊया. आता खालच्या बाजूने संपूर्ण व्यवस्थित पोळी आपण भाजून घेऊया आणि मग याला पलटी करूया. तुम्ही बघू शकता छान अशी पोळी भाजलेली आहे एका बाजूने. त्याला आपण तूप लावून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ही पलटून घेऊया आणि त्याला सुद्धा आपण तूप लावून घेऊया. तर दोनही बाजूने खरपूस ही पोळी भाजून झालेली आहे आणि छान अशी पोळी आपल्या रेडी झालेली आहे. आता याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या पुरणपोळ्यांनी तयार करून घेते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. तर चला तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत.